Hello students, very welcome in 11th standard. We have completed the first two chapters of 11th standard, very fundamental chapters, units and measurement and mathematical methods. Now we are going to learn, this is a third lesson and the name of the lesson is motion in plane. Previously for the Maharashtra State Board syllabus, there was one chapter project and motion. So that chapter and some basic concepts about the motion, that is motion in one dimension, motion in two dimension, all these things are illustrated in this chapter. Very interesting chapter, and you can consider this chapter as also fundamental chapter. So let's start. So I told you in the previously in syllabus the name of the chapter was project and motion, and here we are going to learn about kinematics, and in kinematics we are going to learn motion in one dimension. So to study motion, there are two important terms. One is a kinematic and one is a kinetics. So what is a kinetics and what is kinematics? So kinematics study only the motion, not the causes of the motion. ओके, कायनेमॅटिक्स मध्ये आपल्याला फक्त मोशन स्टडी करायचं आहे. मोशनचे रिझन स्टडी नाहीत करायचे, मोशनचे इफेक्ट स्टडी करायचे नाही, मोशनचं कॉज शोधायचं नाहीये. दॅट इज नॉट कॉल्ड कायनेमॅटिक्स. बट इन कायनेटिक्स we have to learn about the motion with its causes also. Okay, now what is motion and what are the different parameters of motion? मोशन म्हणजे नक्की काय आणि मोशनचे काही परिमाण ठरलेले आहेत, काही पॅरामीटर्स ठरले आहेत, ती कुठली असतात ती आपण आता बघूया. So what is motion? The basic definition of the motion is an object is said to be in motion if it changes its position with the passage of the time. म्हणजे एखादा ऑब्जेक्ट घेतला आणि त्या ऑब्जेक्टची पोझिशन विथ रिस्पेक्ट टू टाइम जर बदलत असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा की तुम्ही सकाळी तुमच्या घरी असता तर दुपारी तुम्ही क्लासमध्ये असता, म्हणजे इथं वेळ बदललेली आहे आणि तुमचं ठिकाण सुद्धा तुम्ही फाइंड आउट. तुम्ही एक ऑब्जेक्ट आहे असं समजा, तर तुम्ही एक ऑब्जेक्ट आहे तो सकाळी कुठं होता, घरी होता, आणि आता दुपारी कुठे आहे, क्लासमध्ये आहे की नाही. म्हणजे तुम्ही मोशन केली का, केलेली आहे. फक्त एक ढोबळमानाने एक्झाम्पल झालं, पण प्रत्येक सेकंदाच्या पण एकदम छोट्या भागात सुद्धा मोशन ही कंटिन्युअसली चालू असते. म्हणजे कंटिन्युअसली ऍज द टाइम पासेस द बॉडी इज changing its position. So that is what called motion. Okay. So there are 5 basic parameters which are necessary to study in a motion. मोशनचा अभ्यास करताना कधीही मोशनचे हे 5 बेसिक पॅरामीटर्स आहेत, यांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मोशनचे 5 बेसिक पॅरामीटर्स आहेत, त्यांचा तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. काय काय पॅरामीटर्स आहेत ते, तर बघा, पहिला पॅरामीटर आहे डिस्टन्स, दुसरा आहे डिस्प्लेसमेंट, नंतर स्पीड, त्यानंतर व्हेलॉसिटी आणि ऍक्सेलरेशन. सो व्हॉट आर द 5 बेसिक पॅरामीटर्स ऑफ मोशन? 1 डिस्टन्स, 2 displacement, 3 speed, 4 velocity and 5 acceleration. बरोबर, distance, displacement, speed, velocity and acceleration. आता याच्यामध्ये डिस्टन्स म्हणजे काय, तर डिस्टन्स म्हणजे मराठीत त्याला आपण अंतर म्हणतो. सो दिस इज द ऍक्च्युअल लेंथ ऑफ द पाथ डिस्क्राइब बाय द पार्टिकल इज कॉल्ड द डिस्टन्स. म्हणजे फॉर एक्झाम्पल असं समजा की तुमचं घर आणि तुमची शाळा, बरं आहे, जर घर ते शाळा स्ट्रेट जर बघितलं तर समजा की अर्धा किलोमीटर अंतर आहे, पण मध्ये बरेचसे घरं आहेत, कॉलनी आहे, वेडीवाकडी वाट आहे, अशा सगळ्या वाटेने जर तुम्ही गेलात तर ते अंतर मात्र तुमचं अर्धा किलोमीटर पेक्षा जास्त बनते. पण ते जे ऍक्च्युअली जे डिस्टन्स आहे, म्हणजे ऍक्च्युअली जे तुम्ही चालत गेला ते जे डिस्टन्स मोजलं आपण, त्यालाच डिस्टन्स म्हणतात. म्हणजे ते ऍक्च्युअल पाथ आहे, तो ऍक्च्युअल पाथ. म्हणजे इथं तुम्हाला दाखवलेलं आहे की इथं तुमचा हा वेडावाकडा हा जो पाथ दिसतोय, तर हा सगळ्याचा सगळा जर तुम्ही मोजला तर तो झाला डिस्टन्स. ओके.
सो डिस्टन्स ही काय आहे तर ही स्केलर क्वांटिटी आहे. आपण बघितलं की स्केलर क्वांटिटी म्हणजे अशी क्वांटिटी की जी पूर्णपणे एक्सप्लेन केली जाते विथ द हेल्प ऑफ मॅग्निट्यूड ओनली, नो नीड ऑफ द डायरेक्शन. ओके. याचा युनिट काय आहे डिस्टन्सचं तर ते मीटर आहे आणि डिस्टन्सचे डायमेन्शन्स काय असतात तर फक्त एल रेस टू 1 असतं. येस, मग बाकीचं काय एम रेस टू 0 आणि टी रेस टू 0. नेक्स्ट पॅरामीटर इज डिस्प्लेसमेंट. आता डिस्प्लेसमेंटचं वैशिष्ट्य काय आहे बघा या पॅरामीटर मध्ये. इथं तुम्हाला ऍक्च्युअल पाथ नाही मोजायचं तर फक्त डिस्टन्स बिटवीन द इनिशियल अँड फायनल पोझिशन घ्यायचे. ओके, सो द मिनिमम डिस्टन्स बिटवीन इनिशियल अँड फायनल पोझिशन ऑफ ए पार्टिकल इज कॉल्ड द डिस्प्लेसमेंट. पार्टिकलच्या इनिशियल आणि फायनल पोझिशनच्या मधलं जे मिनिमम डिस्टन्स आहे त्या डिस्टन्सला काय म्हणायचं डिस्प्लेसमेंट म्हणायचं. डिस्प्लेसमेंट ही वेक्टर क्वांटिटी आहे. डिस्प्लेसमेंट ही वेक्टर क्वांटिटी आहे. ओके, इट इज अ वेक्टर क्वांटिटी. आणि ह्याचे जे युनिट आहे ते मीटर आहे आणि डायमेन्शन सुद्धा एम रेस टू 0, एल रेस टू 1, टी रेस टू 0 आहे. कारण हे पण डिस्टन्सच आहे, फक्त मिनिमम डिस्टन्स आहे. त्यामुळे त्याचं युनिट आणि डायमेन्शन दोन्ही काय येणार जे डिस्टन्स आहे तेच येणार. हा झाला तुमचा सेकंड पॅरामीटर ऑफ द मोशन. Now what is the difference between the distance and displacement? Distance and displacement. तर डिस्टन्स जे आहे ते काय आहे टोटल लेंथ ऑफ पाथ कव्हर्ड बाय द बॉडी, हे ऍक्च्युअली ट्रॅव्हल केलेलं डिस्टन्स आहे. आणि डिस्प्लेसमेंट काय आहे तर फक्त इनिशियल आणि फायनल पॉइंटच्या मधलं शॉर्टेस्ट डिस्टन्स आहे. तर शॉर्टेस्ट डिस्टन्स बिटवीन इनिशियल अँड फायनल पॉइंट. डिस्टन्स ही काय आहे डिस्टन्स ही स्केलर क्वांटिटी आहे. तर डिस्प्लेसमेंट काय आहे वेक्टर क्वांटिटी आहे. डिस्टन्स ही स्केलर क्वांटिटी आहे, डिस्प्लेसमेंट ही वेक्टर क्वांटिटी आहे. ओके. त्याच्यानंतर डिस्टन्स काय बघा तर फॉर ए क्लोज्ड पाथ डिस्टन्स ट्रॅव्हल्ड इज नॉन झिरो. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा एक सर्कल आहे, सर्कल हा एक क्लोज्ड पाथ आहे, तर त्याच्यावर जे डिस्टन्स ट्रॅव्हल केलं जाईल ते सर्कलच्या सर्कम्फरन्स एवढं असेल. म्हणजे एखाद्या वर्तुळावरून जर एखादं डिस्प्लेसमेंट झालं असेल तर ते किती सॉरी मोशन झाले असेल तर ते डिस्टन्स किती येतं ते येतं वर्तुळाच्या परिघा एवढं 2πr. पण तोच जर क्लोज्ड पाथ तुम्ही घेतला तर डिस्प्लेसमेंट काय आहे तर क्लोज्ड पाथ आहे, त्यामुळे जिथून सुरुवात झाली तिथंच तो ऑब्जेक्ट परत येणार आहे. म्हणजे इनिशियल पॉइंट पण तोच आहे आणि फायनल पॉइंट पण तोच आहे, त्यामुळे तिथलं डिस्प्लेसमेंट काय असणार आहे झिरो असणार आहे. म्हणजे फॉर अ क्लोज पाथ डिस्प्लेसमेंट इज झिरो. ओके. सो वन्स अगेन सी द डिस्टिंग्विश बिटवीन डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट. डिस्टन्स काय आहे तर टोटल लेंथ ऑफ द पाथ कव्हर्ड बाय द बॉडी आहे. डिस्प्लेसमेंट काय आहे तर द शॉर्टेज डिस्टन्स बिटवीन इनिशियल अँड फायनल पोझिशन आहे. त्याच्यानंतर डिस्टन्स काय आहे स्केलर क्वांटिटी आहे, तर डिस्प्लेसमेंट काय आहे वेक्टर क्वांटिटी आहे. डिस्टन्स काय असतं फॉर क्लोज्ड पाथ डिस्टन्स ट्रॅव्हल्ड इज नॉन झिरो. डिस्टन्स कधी झिरो नसतं. ठीक आहे. इकडे मात्र क्लोज्ड पाथ असेल तर मात्र काय होणार डिस्प्लेसमेंट झिरो होणार. ओके. तर या फिगर वरून पण तुम्ही नीट समजून घेऊ शकताय की डिफरन्स काय डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट मध्ये. दुसरी गोष्ट डिस्प्लेसमेंट हे नेहमी शॉर्टेज डिस्टन्स असतं, त्यामुळे डिस्टन्स पेक्षा डिस्प्लेसमेंट हे लहानच असतं किंवा सेम टू सेम असू शकतं. ठीक आहे. ओके. आता आपण एक एक्झाम्पल घेऊया. लेट्स सी वन एक्झाम्पल. अ फार्मर हॅज टू गो 500 मीटर ड्यू नॉर्थ, 400 मीटर ड्यू ईस्ट अँड 200 मीटर ड्यू साऊथ टू रीच हिज फील्ड. एक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला त्याच्या शेताकडे जायचंय, त्यासाठी तो 500 मीटर उत्तरेकडे गेला, 400 मीटर पूर्वेकडे गेला आणि 200 मीटर दक्षिणेकडे गेला. तर तुम्हाला प्रश्न विचारले व्हॉट इज द डिस्टन्स ही हॅज टू वॉक टू रीच द फील्ड. मग एकूण अंतर तो किती चालून गेला म्हणजे ऍक्च्युअल पाथ आपल्याला काढायचा आहे. ओके. सो फर्स्ट ऑफ ऑल ही इथं बघा आपल्याला हे दिशा दाखवण्यासाठी घेतलेलं आहे नॉर्थ साऊथ ईस्ट अँड वेस्ट. पहिल्यांदा 500 मीटर तो कुठे गेला टुवर्ड्स नॉर्थ गेला. ठीक आहे. त्याच्यानंतर 400 मीटर कुठे गेला टुवर्ड्स ईस्ट गेला. ओके. त्याच्यानंतर 200 मीटर टुवर्ड्स साऊथ गेला. बरोबर आहे की नाही. आता यानं ऍक्च्युअल किती पाथ ट्रॅव्हल केला तर 500 प्लस 400 प्लस 200 म्हणजे 600 प्लस 500 दॅट इज इक्वल टू 1100. बरोबर आहे. म्हणजे AB प्लस BC प्लस CD, तर त्यांना एकूण 1100 मीटर एवढं डिस्टन्स ट्रॅव्हल केलेलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पुढचा काय आहे तर पुढचा प्रश्न आहे व्हॉट इज द डिस्प्लेसमेंट फ्रॉम हिज हाऊस टू द फील्ड. घरापासून शेतापर्यंत डिस्प्लेसमेंट किती आहे. आता घर म्हणजे काय तर पॉइंट ए आणि शेत म्हणजे काय तर पॉइंट डी. मग यांच्यातलं शॉर्टेस्ट डिस्टन्स आपल्याला काढायचं आहे. आता ह्या डायग्रामकडे जरा तुम्ही व्यवस्थित बघा. इथे एक रेक्टँगल तयार होतोय, दिसतोय कोणता BCDE. परत बघा BCDE हा रेक्टँगल तयार होतोय. मग आता रेक्टँगलच्या समोरासमोर बाजू काय असतात समान असतात.
त्यामुळे बीसी जर 400 मीटर असेल तर तुमचा ईडी सुद्धा किती आहे 400 मीटर आहे आणि हा सीडी 200 मीटर असेल तर बीई सुद्धा किती आहे बरोबर 200 मीटर आहे. मग आता हे पूर्ण ए टू बी किती आहे 500 आहे आणि त्या 500 मधलं 200 कमी झालं तर मग तुमचा ए टू ई किती आला 300 आला ना बरोबर आहे येस आणि हे काय बीसी आणि ईडी हे रेक्टँगलच्या अपोजिट साइड आहेत म्हणजे ईडी किती आला तुमचा 400 आला मग हे जे डिस्टन्स एडी आहे इकडे जर तुम्ही बघितलं तर तुमचा हा एईडी हा राईट अँगल ट्रायंगल आहे कोण आहे हा राईट अँगल ट्रायंगल आहे मग ह्याच्यामध्ये आपण काय करतो पायथागोरस रूल वापरतो राईट पायथागोरस रूल नुसार काय येणार तर एडी स्क्वेअर इज इक्वल टू एई स्क्वेअर प्लस ईडी स्क्वेअर सो दॅट विल बी व्हॉट 300 स्क्वेअर प्लस 400 स्क्वेअर पण आपल्याला एडी पाहिजे म्हणजे काय येणार त्याचं स्क्वेअर रूट घ्यावं लागेल अंडरस्टँड इट येस सो दिस डिस्टन्स विल बी व्हॉट येस 500 मीटर कारण 3 चा वर्ग स्क्वेअर ऑफ द 3 इज 9 स्क्वेअर ऑफ द 4 इज 16 16 plus 9 is a 25 and you know that when there is a square these are the two zeros so there will be four zeros and square root काढताना परत ते 2 झिरो होतात त्यामुळे 25 चं स्क्वेअर रूट आलं 5 आणि 10,000 चं स्क्वेअर रूट आलं 100 so the displacement is what 500 meter understand so my dear students here we have discussed about the parameters or two parameters of the motion in that distance and displacement we have discussed we have seen the distinguish between the displacement and distinguish between the displacement and the distance and now we have taken one example here we have calculated the distance and also displacement so I think this idea is clear with you now displacement is a vector quantity so if this is a vector quantity then you have to give the direction right so direction is given by yes tan theta so direction is given by tan theta so here if we consider this angle as a theta because you are moving from A to D so definitely this angle is theta it will give you the direction either it is on north east south or west so you will find where we get it so it comes what 4 by 3 tan theta is equal to 4 by 3 so theta is equal to tan inverse of 4 by 3 if you see the natural tangents in the log table you will get that 4 by 3 that is 1.33 and the answer for theta you will get it is a yes 53 degree okay so from the home that person has gone towards east finally towards east okay and it has made what is the angle with the north south direction it is what 53 degree so just we have discussed about the motion in one dimension we have discussed about the distance and displacement okay let us see explain this idea more so distance and displacement of particle when it changes its direction of motion म्हणजे ज्या वेळेला डायरेक्शन ऑफ द मोशन चेंज होईल तेव्हा डिस्टन्स काय असेल आणि डिस्प्लेसमेंट काय असेल ओके तर इथं तुम्हाला एक पहिलं डिस्प्लेसमेंट दाखवलेलं आहे S1 ओके इट इज टुवर्ड्स राईट आणि मग फायनली परत S2 हे डिस्प्लेसमेंट दाखवलंय आणि इट इज टुवर्ड्स व्हॉट लेफ्ट बरोबर तर डिस्टन्स म्हणाल तर ते काय येणार तर तो ऍक्च्युअल पाथ आहे त्यामुळे S1 प्लस S2 येणार पण डिस्प्लेसमेंट घ्याल तर त्यामध्ये फक्त काय असतं तर इनिशियल आणि फायनल पॉईंट असतो त्यामुळे ऑटोमॅटिकली इनिशियल आणि फायनल पॉईंट मधलं डिस्टन्स काढलं तर ते किती येणार आहे S1 मायनस S2 येणार आहे ठीक आहे हे ऍक्च्युअल तुम्ही गेला S1 इतकं डिस्टन्स आणि परत तुम्ही किती आला S2 इतका आला म्हणजे टोटल डिस्टन्स किती झालं तयार डिस्टन्स आता डिस्प्लेसमेंट हा वेक्टर आहे तर आपण ते लिहू शकतो की S बार इज इक्वल टू S1 बार प्लस S2 बार ठीक आहे येस आता दिस कॅन बी अप्लाइड फॉर n नंबर ऑफ चेंजेस इन डायरेक्शन डायरेक्शन किती पण वेळा चेंज होऊ दे तुम्हाला डिस्प्लेसमेंट नेहमी काय करत जायचे ऍडच करत जायचे म्हणून इथं डिस्प्लेसमेंट S1 प्लस डिस्प्लेसमेंट S2 प्लस डिस्प्लेसमेंट S3 अँड सो ऑन अप टू डिस्प्लेसमेंट Sn असं दिलेलं आहे वेक्टर क्वांटिटी आता डिस्टन्स बद्दल बोलायचं म्हणलं तर लेट अस डिस्कस डिस्टन्स ट्रॅव्हल इन द सेम केस आता या सेम केस मध्ये डिस्टन्स ट्रॅव्हल बघायचं तर काय असणार आहे तर तो ऍक्च्युअल पाथ असणार मग ऍक्च्युअल पाथ किती इथं पहिला ऍक्च्युअल डिस्टन्स किती ट्रॅव्हल केलं S1 नंतर किती केलं पुन्हा माग आला तो म्हणजे S2 म्हणजे इथं नेट डिस्टन्स किती आलं येस तर पहिला जो डिस्प्लेसमेंट S1 बार आहे त्याची मॅग्निट्यूड प्लस दुसरं डिस्प्लेसमेंट आहे S2 त्याची पण मॅग्निट्यूड इथं S2 म्हणा हे पहिले S1 आणि हे S2 ओके so this can be applied for n number of changes in direction आता जर तुम्हाला भरपूर असे डिस्प्लेसमेंट दिले असतील S1 S2 S3 तर प्रत्येकाची मॅग्निट्यूड काढा आणि त्या सगळ्यांची ऍडिशन करा ठीक आहे म्हणजे डिस्टन्स काढायचं असते म्हणजे काय करायचं
तर डिस्प्लेसमेंटच्या मॅग्निट्यूडची ऍडिशन करायची असते. डिस्प्लेसमेंट काढायचं असतं म्हणजे काय करायचं, फक्त इनिशियल आणि फायनल पॉईंटच्या मधलं डिस्टन्स काढायचं असतं. बघा परत परत सांगतो, डिस्टन्स काढायचं म्हणजे काय काढायचं, तर जितक्या डिस्प्लेसमेंट झालेल्या आहेत त्या सगळ्या डिस्प्लेसमेंटच्या मॅग्निट्यूडची ऍडिशन करायची. आणि डिस्प्लेसमेंट काढायचं असेल तर काय करायचं, तर त्यामध्ये फक्त पहिला पॉईंट म्हणजे इनिशियल पॉईंट आणि फायनल पॉईंट बघायचा आणि त्या दोन्ही मधलं फक्त डिस्टन्स काढायचं. अंडरस्टँड? ओके. नाउ सी, फॉर ए पार्टिकल constrained to move in a straight line. आता हा पार्टिकल आहे, हा फक्त या एकाच लाईन मध्ये चाललाय, एकाच स्ट्रेट लाईन मध्ये. त्याला मोशन इन वन डायमेन्शन म्हणतात. ओके. Its direction of motion opposite to the original direction of the motion. For a particle constrained to move in a straight line, it can only change the direction of motion opposite to the original direction of motion. आता हा जो पार्टिकल आहे तो एकाच दिशेने चाललाय आणि त्याला परत मागे येताना पण त्याच दिशेने यायचंय, पण अपोजिट यायचंय. म्हणजे दुसरा कोणताही पाथ त्याला अलाउड नाहीये. फॉर एक्झाम्पल आपण समजूया की व्हेन यू थ्रो अ बॉल अप, when the highest point, when it changes its direction of motion, it starts coming down. म्हणजे तुम्ही बॉल घेतला आणि तो बॉल तुम्ही व्हर्टिकली अपवर्ड जर थ्रो केला तर तो व्हर्टिकली अपवर्ड जातो आणि तिथून पुन्हा तो आहे तसा डाऊनवर्ड येतो. म्हणजे तो तिरका वगैरे जात नाही. बरोबर आहे? म्हणजे त्याची वर जातानाची जी डायरेक्शन आहे तीच फक्त व्हर्टिकली अपवर्ड होता, तो रिव्हर्स होऊन काही व्हर्टिकली डाऊनवर्ड येईल. म्हणजे एकाच दिशेने, आयदर इन द डायरेक्शन ऑफ द पॉझिटिव्ह वाय ऍक्सिस ऑर इन द डायरेक्शन ऑफ निगेटिव्ह वाय ऍक्सिस. अंडरस्टँड? तर ही जी मोशन असते हिला म्हणलं जातं मोशन इन वन डायरेक्शन ओनली. ओके, मोशन इन वन डायरेक्शन ओनली किंवा वन डायमेन्शनल मोशन असं म्हणलं जातं. ऍक्च्युली ही तर जेव्हा हा बॉल तुम्हाला फेकायचा आहे वर, तेव्हा तुमचं काय होतं की ग्रॅव्हिटेशनच्या फोर्समुळे ही व्हेलॉसिटी कमी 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 होत जाते आणि ऍट द हायेस्ट पॉइंट ती व्हेलॉसिटी किती होते, 0 होते. आणि ती व्हेलॉसिटी 0 झाल्यानंतर मग तिथून ती रिव्हर्स होते. अंडरस्टँड? So remember, if a body or particle changes or reverses direction of motion at a point, its velocity at that point must be 0. आता इथे एक पॉइंट लक्षात घ्या की जेव्हा एखादी बॉडी एकाच डायरेक्शनने ट्रॅव्हलिंग करत असेल आणि ती जिला जर डायरेक्शन चेंज करायची असेल म्हणजे अपोजिट डायरेक्शन मध्ये यायचं असेल, तर तो एक पॉइंट आहे जिथं त्या बॉडीची व्हेलॉसिटी किती असते, 0 असते. म्हणजे एक बॉडी व्हर्टिकली अपवर्ड तुम्ही जर फेकली असेल तर ती व्हर्टिकली अपवर्ड जाताना तिची व्हेलॉसिटी कमी कमी होत जाते आणि ज्या वेळेला तिची व्हेलॉसिटी 0 होते त्यावेळेला ती परत व्हर्टिकली डाऊनवर्ड यायला सुरू करते. म्हणजे ती काय करते, आपली डायरेक्शन चेंज करते. अंडरस्टँड? ओके. Now let us see this problem. A particle moves from origin to 0 to 10 0 and then come back 2 meter towards the origin. Find the distance traveled and displacement of the particle. एक पार्टिकल आहे ते ओरिजिन पासून 10 0 इतक्या डिस्टन्सवर गेलं, म्हणजे ही एक्स ऍक्सिसवर असणारी मोशन आहे, अलॉंग द एक्स ऍक्सिस आहे. कारण कोऑर्डिनेट काय दिले, 10 0, म्हणजे एक्स कोऑर्डिनेट दिलाय, वाय कोऑर्डिनेट दिलेला नाही. म्हणजे ही मोशन अलॉंग द एक्स ऍक्सिस घडलेली आहे. ठीक आहे. अँड देन कम बॅक 2 मीटर. आता तुम्ही आता शिकलात की एखादी मोशन एखाद्या पर्टिक्युलर डायरेक्शन मध्ये असेल आणि तिला जर रिव्हर्स यायचं असेल तर तिची व्हेलॉसिटी 0 व्हावी लागते आणि मग ती परत रिव्हर्स कुठे येते, त्याच पाथने फक्त अपोजिट डायरेक्शन मध्ये येते. अंडरस्टँडिंग? आणि 2 मीटर ती ओरिजिन कडे परत आलेली आहे. आता तुम्हाला प्रश्न विचारला, व्हॉट इज द डिस्टन्स ट्रॅव्हल अँड व्हॉट इज द डिस्प्लेसमेंट. खरं तर हे तोंडी एक्झाम्पल आहे. पहिल्यांदा 10 मीटर तुम्ही गेलाय आणि नंतर मागे तुम्ही 2 मीटर आलाय. डिस्टन्स म्हणजे काय तर ऍक्च्युअल पाथ, त्यामुळे तो किती येणार, 12 मीटर येणार. पण डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, तर इनिशियल आणि फायनल पॉईंट मधलं डिस्टन्स. मग पहिल्यांदा तुम्ही 10 गेलाय आणि परत मागे 2 आला, म्हणजे ऍक्च्युअली इनिशियल आणि फायनल पॉईंट मध्ये राहिले किती, फक्त 8 मीटर राहिले. बरोबर, इतकं सोपं तोंडी एक्झाम्पल आहे. तरी पण आपण बघूया की इथं तुमचं समजून घ्या, हे समजलं पाहिजे की आपल्याला 10 0 असा कोऑर्डिनेट दिलाय, म्हणजे हा एक्स कोऑर्डिनेट 10 दिलाय. त्यामुळे आपण इथे एक्स ऍक्सिस काढला, वाय ऍक्सिस काढला आणि इथं हा पॉइंट ए बरोबर कुठे दाखवला, 10 मीटरवर आपण दाखवलेला आहे. त्याच्यानंतर पुढे काय घडलं, तर तिथून परत परत ती बॉडी माग आलेली आहे, कुठं, ओरिजिनच्या दिशेने. राईट? म्हणजे परत माग ती 2 मीटर आलेली आहे. पण आपण काय शिकलोय, डिस्टन्स काढताना काय करायचं असतं, येस, डिस्टन्सेस ऍड करायचे असतात. मग हे 10 मीटर डिस्टन्स गेला आणि 2 मीटर डिस्टन्स आला, म्हणजे एकूण डिस्टन्स किती ट्रॅव्हल झालं, 10 + 2 = 12 मीटर. पण डिस्प्लेसमेंटचं तसं नाही. डिस्प्लेसमेंट मध्ये फक्त कोण लागतं, तर इनिशियल पॉईंट आणि फायनल पॉईंट लागतो. येस. मग आता तुम्हाला लक्षात आलं की पहिल्यांदा 10 मीटर गेला पण 2 मीटर मागे आला, तर इनिशियल आणि फायनल पॉईंट मधलं डिस्टन्स किती झालं, 10 वजा 2, म्हणजे ऑटोमॅटिकली किती झालं, 8 मीटर झालं. आता त्याची डायरेक्शन दाखवायची आहे, ती आहे अलॉंग द एक्स ऍक्सिस. आपण नुकताच आपण स्केलर वेक्टर जो पार्ट शिकलो त्यामध्ये आपल्याला कळलंय की एक्स ऍक्सिस अलॉंग द डायरेक्शन दाखवायचं असेल तर एक युनिट वेक्टर वापरतात, पण तो युनिट वेक्टर असतो किती, आय कॅप असतो.
म्हणून आपण इथं डिस्प्लेसमेंट किती दिली 10 - 2 दॅट इज इक्वल टू 8 आय कॅप मीटर. अंडरस्टँड इट. आता बऱ्याच वेळा बघा साधंसं गणित आहे हे, पण इथं जर मुलांनी डिस्प्लेसमेंट इज 8 मीटर फक्त लिहिलं असेल तर त्याचं उत्तर आपण बरोबर नाही द्यायचं, कारण त्याला डायरेक्शनच दाखवली नाही. तर ती डायरेक्शन ही अलॉंग एक्स ऍक्सिस आहे. कशी दाखवली आपण? तर इथं आय कॅप लिहून दाखवली. आपल्याला लक्षात असेल की एक्स ऍक्सिसच्या अलॉंग डायरेक्शन दाखवण्यासाठी आय कॅपचा वापर करतात, वाय ऍक्सिसच्या अलॉंग डायरेक्शन जे कॅपने दाखवतात आणि झेड ऍक्सिसच्या अलॉंग डायरेक्शन बरोबर के कॅपने दाखवतात. जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला असेल तर तुम्ही उत्तर देणारच. ठीक आहे. आता आपले दोन महत्वाचे मोशनचे पॅरामीटर शिकून झाले. एक होता डिस्टन्स, एक होता डिस्प्लेसमेंट. आता आपण पुढचे दोन आपण पॅरामीटर्स बघतोय. एक आहे स्पीड आणि एक आहे वेलोसिटी. स्पीड अँड वेलोसिटी. ओके. सो लेट अस मूव फॉर द कन्सेप्ट ऑफ अवरेज स्पीड. आता अवरेज स्पीड ही काय कन्सेप्ट आहे बघा. द रेशो ऑफ द डिस्टन्स कव्हर्ड बाय अ पार्टिकल अँड टाइम इज कॉल्ड अवरेज स्पीड. एखाद्या पार्टिकलनं जेवढं डिस्टन्स ट्रॅव्हल केलं, जेवढं डिस्टन्स कव्हर केलं, त्याला ते डिस्टन्स कव्हर करण्यासाठी जेवढा टाइम लागला त्या टाइमने डिवाइड करायचं. त्या डिस्टन्सला टाइमनं डिवाइड करायचं. तर तुम्हाला काय मिळणार? अवरेज स्पीड मिळणार. ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल हा तुमचा पाथ आहे, हा तुम्हाला वेडा वाकडा दिसतोय, पण आपल्याला डिस्टन्स बघायचंय ना, त्यामुळे ऍक्च्युअल किती तुम्ही ट्रॅव्हलिंग केलं ते बघायचं, डिस्टन्स ट्रॅव्हल बघायचं आणि त्यासाठी लागलेला एकूण जो टाइम आहे तो बघायचा आणि मग त्या टोटल डिस्टन्स ट्रॅव्हलला त्या टाइमनं काय करायचं? डिवाइड करायचं. ऑटोमॅटिकली तुम्हाला काय मिळतं? अवरेज स्पीड मिळतं. सो व्हॉट इज अवरेज स्पीड? व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर अवरेज स्पीड? इट इज अ टोटल डिस्टन्स डिवाइडेड बाय टोटल टाइम. आता डिस्टन्स मीटर मध्ये मोजतात, टाइम सेकंद मध्ये मोजतात, त्यामुळे त्याचं जे युनिट येईल ते मीटर पर सेकंद येईल. सीजीएस युनिट काय? सेंटीमीटर पर सेकंद येईल. आणि डायमेन्शन्स काय येणार? तर एल रेज टू 1 आणि टी रेज टू -1 येणार, एम रेज टू 0 येणार. सो सिंपल. थोडं बघून घ्या. ओके. तुम्हाला व्हिडिओ पॉज करायचा आहे किंवा जेव्हा मी थांबलोय तेव्हा तेवढ्या वेळा तुम्ही एखादा स्क्रीनशॉट जरी करून ठेवला तरी चालेल. ओके. नेक्स्ट आपण बघूया इन्स्टंटेनियस स्पीड. आता इन्स्टंटेनियस स्पीड म्हणजे काय असतं? तर तुम्ही ज्या क्षणाला म्हणजे ते क्षणाला त्या क्षणाला आपण कधी कधी कार मधनं जात असतो, आपले पप्पा ड्राईव्ह करत असतात आणि आपण बघतो की अचानक गाडी आपली 120च्या स्पीडनं चालली, म्हणजे इन्स्टंटेनियस स्पीड आहे, त्या क्षणाचं स्पीड. अंडरस्टँड? पण नक्की टेक्निकल त्याची डेफिनेशन काय आहे, फिजिक्स मध्ये त्याची डेफिनेशन काय आहे? द रेट ऑफ डिस्टन्स कव्हर्ड बाय अ पार्टिकल इज कॉल्ड इन्स्टंटेनियस स्पीड. द रेट ऑफ डिस्टन्स कव्हर्ड बाय अ पार्टिकल इज कॉल्ड द इन्स्टंटेनियस स्पीड. म्हणजे एका छोट्याशा वेळेमध्ये जे डिस्टन्स ट्रॅव्हल झालेलं आहे त्याला तुम्ही इन्स्टंटेनियस स्पीड असं म्हणता आणि ते तुम्हाला शक्यतो डेरिव्हेटिव्हने रिप्रेझेंट करावं लागतं. सो v instant is equal to dx by dt, म्हणजे small displacement dx happen in a small time interval of dt. So this is what called as the dx by dt. This is called instantaneous speed. Now this is nothing but displacement upon the time. So the unit is what? Meter per second or it is centimeter per second. Dimensions काय आहेत त्याचे? Yes, m raised to 0, l raised to 1, t raised to -1. Now next is average ratio. Average velocity. So what is average velocity? It is the ratio of the total displacement to the total time taken. Average velocity म्हणजे total displacement जेवढी झाली आणि एवढी होण्यासाठी total time जेवढा लागला यांचा ratio. So from place A, the body start and reaches to the place B. When the body is at place A, the time considered is a t1 and the displacement is a x1. And after time passes, the new time is a t2 and the displacement is done x2. Now how much is the displacement done here? That is x2 minus x1. And how much is the time here? That is t2 minus t1. But displacement is a vector quantity. So we write here that x2 bar minus x1 bar divided by what? T2 minus T1, or you can call it as a delta x and divided by what? Delta T. And this particular ratio is called average speed. It is indicated by V average bar. Understand it? Yes, it can be written as delta x bar upon delta T also. Now what is instantaneous velocity? So it is the instantaneous velocity. This is a derivative term. It is defined as the rate of change of displacement. It is nothing but rate of change of displacement. That is ds bar upon dt bar. ds bar upon dt bar. Okay. So again the MKS unit, CGS unit and dimensions are the same as that of the average velocity. And याच्यामध्ये velocity ही same physical quantity आहे. त्यामुळे dimensions आणि units मध्ये काही फरक होणार नाही. Understand it? Yes. So mod of
ds bar by dt bar, or that is also called as the dx by dt, and that is called instantaneous speed. What you have learned, please revise, rewind the video, learn again, write something that you understand there. Let us focus on this example. A particle goes from point A to point B on a semicircle of the radius 1 meter in 1 second. पार्टिकल जो आहे तो ए पासून बी पर्यंत गेलेला आहे ऑन अ सेमीसर्कल. ओके, आणि त्या सेमीसर्कलची रेडियस 1 मीटर आहे आणि हे त्यांना डिस्टन्स ट्रॅव्हल करण्यासाठी 1 सेकंद लागला. तर तुम्हाला प्रश्न विचारलाय फाइंड द एव्हरेज स्पीड, एव्हरेज स्पीड, आणि नंतर आहे फाइंड द मॅग्निट्यूड ऑफ द एव्हरेज व्हेलॉसिटी. आता एव्हरेज स्पीड असं म्हणलं तर मग ते डिस्टन्स अपॉन टाइम येतं. मग डिस्टन्स अपॉन टाइम करण्यासाठी तुम्हाला डिस्टन्स काय बघावं लागेल, तर डिस्टन्स हे ट्रॅव्हल झालेलं आहे या सेमी सर्कलच्या, हा जो अर्धा सर्कम्फरन्स आहे त्याच्यावरून ही बॉडी गेलेली आहे. त्यामुळे हे ए असं हे जे कर्व आहे, म्हणजे इथं लेंथ आर्क लेंथ आपण म्हणू त्याला, एवढी मोठी काय आहे इथं डिस्टन्स आहे. ठीक आहे, ओके. मग एव्हरेज स्पीड इज इक्वल टू काय, तर टोटल डिस्टन्स डिवाइडेड बाय टोटल टाइम. मग आता इथं तुमचं हे सेमी सर्कल आहे, पूर्ण सर्कलचा सर्कम्फरन्स किती असतो, 2 पाय आर असतो. मग निम्म्या सर्कलचा किती असणार, त्याच्या निम्मा असणार, म्हणजे 2 पाय आर डिवाइडेड बाय 2, म्हणून तो पाय आर असणार. आणि इतकं डिस्टन्स ट्रॅव्हल करण्यासाठी त्याला वेळ किती लागलाय, 1 सेकंद लागलाय. मग सो डिवाइडेड बाय 1. So pi and r, and radius is also just 1 meter. So 1 get cancelled. What remains is only pi, and the value of the pi is what, 3.142, and the unit is what, meter per second. Okay, so average speed we have calculated. Now let us find out the average magnitude of the average velocity. Now what is average velocity? It is the total displacement upon total time. Now what is displacement? It is the shortest distance. मग तुम्हाला हा ऍक्च्युअल पाथ इथं कन्सिडर करून चालेल का, नाही चालणार. शॉर्टेस्ट डिस्टन्स म्हणजे ए टू बी जायचंय. मग ए टू बी म्हणजे ए बी, ए बी हा काय डायमीटर आहे. मग तुम्हाला सर्कलच्या डायमीटरचा फॉर्म्युला काय असतो, 2 इंटू रेडियस. रेडियस किती, 1 मीटर. मग टोटल डिस्प्लेसमेंट किती झाले, फक्त तुमचं 2 मीटर झालेलं आहे, 2 मीटर. आणि ह्यासाठी तुम्हाला लागलेला वेळ किती आहे, 1 सेकंद आहे. त्यामुळे 2 मीटर अपॉन 1 सेकंद, दॅट इज नथिंग बट 2 मीटर पर सेकंद. आणि ही तुमची एव्हरेज व्हेलॉसिटी आहे. सो माय डिअर स्टुडंट्स, हे एक एक्झाम्पल होतं आणि हे तुम्ही आता इथं सोडवलेलं आहे. ओके, आता तुम्ही आणखीन 2 पॅरामीटर शिकत आहात मोशनचे, स्पीड आणि व्हेलॉसिटी. अजून काही एक्झाम्पल्स बघूया. खूप इंटरेस्टिंग एक्झाम्पल आहे, मोस्ट इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहे. एक्झामला विचारलं जातं, टेक्स्ट बुक मध्ये पण हे आहे. A car covers the first half of the distance between two places at 40 km per hour and second half of the distance at a 60 km per hour. Calculate the average speed. एक कार आहे, त्या कारने टोटल डिस्प्लेसमेंट किती केलेली आहे, तर एस इतकी डिस्प्लेसमेंट केली. किती केली, एस इतकी. त्यातली हाफ म्हणजे s/2. यासाठी जे स्पीड होतं ते होतं 40 किलोमीटर पर आवर, आणि राहिलेलं हाफ म्हणजे राहिलेले s/2 त्यासाठी होतं स्पीड 60 किलोमीटर पर आवर. आणि तुम्हाला प्रश्न विचारला व्हॉट इज द एव्हरेज स्पीड. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला सांगितले की एव्हरेज स्पीड म्हणजे काय, तर टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल डिवाइडेड बाय टोटल टाइम टेकन. टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल डिवाइडेड बाय द टोटल टाइम टेकन. आता पहिलं जे हाफ डिस्टन्स आहे ते आपण s/2 मानूया, आणि त्यासाठी लागलेला जो वेळ आहे, बॉडी मूव्स फ्रॉम, ऑब्जेक्ट मूव्स फ्रॉम पॉइंट ए टू सी, म्हणून या वेळेला आपण, या टाइमला आपण TAC दिलेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा जे डिस्टन्स ट्रॅव्हल झालं ते हाफ आहे, त्यामुळे ते डिस्टन्स घेतलं आपण, s/2 घेतलं, आणि त्यावेळेला जो लागलेला वेळ आहे तो किती आहे, तर TCB असं आपण म्हणालो. आपल्याला पहिल्या हाफला जाण्यासाठी दिलेली व्हेलॉसिटी 40 किलोमीटर पर आवर, आणि दुसऱ्या हाफला जाण्यासाठी दिलेली व्हेलॉसिटी 60 किलोमीटर पर आवर. Now what is the velocity? You know that it is nothing but displacement upon time. So my dear students, let us see here. The average speed is nothing but total distance upon total time. So the total distance is how much, is s. Now what is the total time? That is a TAC plus TCB. That is the time required to move from A to C, TAC, and time required to move from C to B, that is TCB. It is written here, right? Now what about this TAC? What about this TAC? What is this time? So what is the distance traveled? It is s/2 divided by its velocity. Velocity required. Okay, your velocity given. So s/2 upon 40. So TAC is what, s/2 upon 40. This comes what, s upon 80. Right. Similarly, now what is TCB? Then it will be what, s/2 upon 60. So that is s/2 upon 60. That is what, s upon 120. Understand? So the average speed is nothing but what, total distance divided by total time. So in the total distance how much, yes,
and divided by what total time, that is s by 80 plus s by 180. So this will be the figure then, this will be the expression then, that is s upon 80 plus s upon 120. And now we have to solve this. Okay, it's very interesting how to solve it. See, okay, from these two expressions s is taken common and this s get cancelled. Okay, now solve this. It will be what, 120 plus 80 divided by 120 into 80. हे करून बघा तुम्ही. अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी, सम अँड डिफरन्स ऑफ द फ्रॅक्शनल नंबर्स. तर हे तुम्हाला बऱ्याच जणांना येत नाही, तर बघा हे कसं करायचं. 120 into 1 120, 80 into 1 80. So above, that is in the numerator, there will be what, 120 plus 80, that is 200, and divided by what, 80 into 120. Now all this bracket is in the it is in the denominator. So what will happen? It will be, we have to write its reciprocal, means 120 plus 80 upon 80 into 120. ह्या एक्सप्रेशनचा reciprocal काय येईल, तर 80 into 120 upon 120 plus 80. आता 120 plus 80 झाले 200. बरं, आणि 200 ने तुम्ही 80 into 140 ला काय करायचंय, डिवाइड करायचं. मग 2 0 ला 2 0 गेले, 2 8/2 चं उत्तर 4 आलं. मग 12 48, 48 मीटर पर सेकंड. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही एव्हरेज स्पीड इथं कॅल्क्युलेट केलेलं आहे. आता या पद्धतीने एव्हरेज स्पीड साठी तुम्हाला बरेचसे एक्झाम्पल्स सोडवता येतील. आता मागच्या एक्झाम्पल नुसार पुन्हा हे एक्झाम्पल तुम्ही सोडवा. आता फक्त इथं सोल्युशन बघून घ्या आणि तुम्ही स्वतः हा व्हिडिओ व्यवस्थित बघून पुन्हा ते सोडवा. हे इतका आन्सर आणलंच पाहिजे. नाउ fifth parameter of the motion, and it is what called as acceleration. And you know that what is acceleration? Acceleration is nothing but the rate of change of velocity with respect to time. Yes. So acceleration is nothing but it is defined as the ratio of the change in velocity to the time. Change in velocity ला तुम्ही time ने divide केलं, जे उत्तर येतं त्याला तुम्ही acceleration म्हणता, म्हणजे average acceleration असं सुद्धा तुम्ही म्हणता. आता बघा की बॉडी प्लेस ए वरून निघाली, बरोबर, आणि आता आपण तिचं जे डिस्प्लेसमेंट स्टडी करतोय किंवा तिची मोशन स्टडी करतोय ते प्लेस बी पासून प्लेस सी पर्यंत करतोय. प्लेस बी च्या इथली वेलोसिटी v1 आहे आणि तिथे आलेला टाइम t1 आहे. प्लेस सी च्या इथला वेलोसिटी v2 आहे, तिथला टाइम t2 आहे. मग इथली टाइम इंटरवल किती आहे, तर इथली टाइम इंटरवल आहे t2 - t1, आणि इथं चेंज इन वेलोसिटी किती झाली आहे, तर v2 - v1. मग टाइम इंटरवल जे आहे t2 - t1 आपण त्याला डेल्टा टी म्हणू शकतो, आणि वेलोसिटी मध्ये जो बदल झालाय त्याला आपण v2 - v1 म्हणू शकतो. ऍक्सेलरेशन म्हणजे नक्की काय असतं, तर चेंज इन वेलोसिटी अपॉन द टाइम इंटरवल असतो. म्हणजेच काय, तर v2 average velocity, that is average acceleration, sorry, that will be what, v2 bar minus v1 bar upon t2 minus t1, or you can write it as a delta v upon delta t also. Now instantaneous acceleration. So instantaneous acceleration is nothing but the rate of change of velocity. त्या पर्टिक्युलर इन्स्टंटला जी काही तुमची चेंज इन वेलोसिटी झाली त्याला instantaneous acceleration असं म्हणतात. मग ते किती असू शकतं, तर फॉर अ शॉर्ट इंटरवल से डेल्टा टी, there is a short time, there is short change in the velocity, that is delta v. So that will be what, the delta v upon delta t. Now this is, that is acceleration is a vector quantity. Acceleration is a vector quantity. Its unit, SI units or meter per square second. Okay, in SI system, that is SI unit आपण असं म्हणलेलंच आहे. So this is what we learn about is the fifth parameter. Now this dv bar by dt bar, that is instantaneous acceleration. Okay, how it is written here, see, dv by dt into multiplied by ds and divided by ds. Now what is taken here, this ds by dt is taken here, ds by dt, so this becomes v, velocity vector, and then dv by ds. So instantaneous acceleration we calculate here is v into dv by ds.